मी सुधाकर मुधोकर वाघ तुझं तालुका पाथरी जिल्हा अहमदनगर येथून आलेलो होतो. मला 20 वर्षापूर्वीपासून खोकला हा बंद नव्हता. खोकल्याला आम्हाला अनेक वाऱ्या त्रास भरपूर व्हायचा. मला खोकला एकदा चालू झाल्यावर अर्धा तास बोलायला चान्स नव्हता. खोकला एकदा सुरू झाला तर बंद होत नव्हता. मग बंद होणे असंच मला इथं विश्वमंगला बिरला आणलं. तिथं मला पूर्ण ट्रीटमेंट 2-3 टप्प्याची झाल्यानंतर मला एकदम फरक पडला. फरक पडल्यावर मग मला गुण येत गेला. एकदम फर्स्ट क्लास दुखणं म्हणजे मला खोकला आता सध्या एकदम बरं झालाय. आता काही त्रास नाही, काही नाही, काहीच नाही. आभार मानतो विश्वमंगलचे डॉक्टरचे. धन्यवाद.